शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांच्या पत्रकार परिषदेत आमचा राजेकडे जाणार तिकडं त्यांना शिव्या, उदय सामंतला शिव्या, ते शहाजी भोसलेला शिव्या. अरे तुला हे कॉन्ट्रॅक्ट दिलंय कोणी? अरे महिला म्हणून तुम्ही आम्ही काही बोललोच नाही तर त्याचा तू भाऊ केला आणि असं सांगितलं का संपूर्ण महिलावर अन्याय अत्याचार झाला. यांची जर पार्श्वभूमी जर पाहिली ना, हे काय काय बोलले हे तुमच्याकडे सुद्धा रेकॉर्डिंग आहे त्याची. हिंदू देवताबद्दल काय बोलल्या, मराठा समाजाबद्दल काय बोलल्या, इवन बाळासाहेब ठाकरे साहेबांबद्दल काय बोलल्या, त्या उद्धव साहेबांबद्दल काय बोलल्या, आदित्य साहेबाला काय म्हणल्या, ते लुंगी डान्स वगैरे वगैरे, शरद पवार साहेबाबद्दल काय बोलल्या. अरे हा सगळा अधिकार तुम्हाला दिलाय कोणी? मग अशा वेळेला जर एखाद्याला राग आला आणि एखाद्याने वक्तव्य केलं तर सगळ्या महिलांचा अपमान झाला असं म्हणायचं, बोंबलायचं. आता मी त्यांची प्रेस कॉन्फरन्स पाहूनच आलोय. काय वाईट बोललो हे मला आतापर्यंतही कळालं नाही आणि त्यांच्या चेहऱ्यावरून तो मुळात कळालं नाही. एखाद्याला एखाद्याचा अपमान झाल्यानंतर जी भावना असते, रागाची भावना असते, संतापाची भावना असते, काय करू याचं असं असतं. अशा हसत होत्या का मला कळत नव्हतं, या हसत होत्या का काय करता. त्यांच्यासारखं ऍक्टर कोणी नाही. सर्व गुण संपन्न ज्याला म्हणतात ना, संस्कार तर आहेतच, बापरे त्यांच्यासारखे संस्कार कुणातच नाही. मला या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक जरूर कळालं की जर सुषमा अंधाऱ्यावर जर काही टीका केली तो संस्कारी माणूस होऊ शकत नाही, त्याच्यावर संस्कार असूच शकत नाही. तर तिला ताई म्हणा आणि ती जे शिव्या देईल ते आपल्या मना गोड मानून आपलं मानत राहतात. ही काय पद्धत आहे? एक चांगलं केलं त्यांनी या प्रेस कॉन्फरन्स